नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे नंदकुमार सल्ले ग्राफिक्स या यूट्यूब चॅनलवर। जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन कोण असेल तर आपला यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनच्या ऑलवर सिलेक्ट करा, जेणेकरून मित्रांनो मी जेव्हाही व्हिडिओ अपलोड करील त्याची सर्वात पहिल्यांदा नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल। तर मित्रांनो, इथे तुम्ही बघू शकता एकदम कडक आणि एकदम खतरनाक मित्रांनो आपण श्री कृष्ण जन्माष्टमी निमित्त बनवलेले मित्रांनो बॅनर डिझाइन आहे। एकदम HD क्वालिटी मध्ये आहे। एकदम कडक आहे। मित्रांनो, अशी बॅनर डिझाइन मोबाईलवर कशी करायची त्यासाठी तुम्ही मित्रांनो आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा। तर त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर अजून माझ्या इंस्टाग्राम आयडीला मला फॉलो केलं नसेल तर इंस्टाग्राम आयडीला मला नक्की फॉलो करा। जर तुम्हाला एडिटिंग करत असताना काय अडचण येत असेल तर इथं मला SMS करून कळवा, त्याचा रिप्लाय मी नक्कीच देईन। इंस्टाग्रामची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून जाऊन नक्की फॉलो करा। तसंच मित्रांनो, आपल्या टेलिग्राम चॅनलला सुद्धा नक्की जॉईन व्हा, कारण आपण इथं सतत अपडेट देत असतो की कोणता व्हिडिओ कधी येणार आहे। त्यामुळे टेलिग्राम चॅनलला सुद्धा नक्की जॉईन व्हा। तर मटेरियल, बॅकग्राऊंड, PNG सगळं मित्रांनो आपण सोडत असतो, त्यामुळे टेलिग्राम चॅनलला सुद्धा नक्की जॉईन व्हा। टेलिग्राम चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून जाऊन नक्की जॉईन व्हा। तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता हे जे काय वापरलेलं मटेरियल असतं मित्रांनो एकदम HD क्वालिटीमध्ये आहे, एकदम कडक आहे। तर असा मित्रांनो ही बॅनर डिझाइन आपल्या मोबाईलवर कशी करायची त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा। आणि यात जे काय वापरलेलं मटेरियल आहे मित्रांनो, त्या मटेरियलची लिंक सुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून जाऊन तुम्ही ते डाउनलोड करू शकता। आणि जे फाईलचा जो पासवर्ड आहे मित्रांनो, तो पासवर्ड मी व्हिडिओमध्ये पुढे सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ स्किप करू नका। त्याआधी मित्रांनो, आपले जर चॅनलवर नवीन कोण असेल तर आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनच्या ऑलवर सिलेक्ट करा। मित्रांनो, तुम्ही जर अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट करा, जेणेकरून मित्रांनो मी तुमची टॉप कमेंटमध्ये कमेंट दाखवू शकतो, त्यामुळे एक चांगली कमेंट करा। आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअर करा। चला तर मित्रांनो, जास्त वेळ न लावता आपण ही बॅनर डिझाइन बनवूया। तर सर्वात पहिल्यांदा मित्रांनो आपण मी मोबाईलच्या होम स्क्रीनवर आलेलो तुम्ही पाहू शकता। सर्वात पहिल्यांदा आपल्याला PicsArt ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे। त्याआधी मित्रांनो, आपल्या जर यूट्यूब चॅनलवर नवीन कोण असेल तर आपला यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा। तर मित्रांनो, प्लसवर क्लिक करून एडिट फोटोवर क्लिक करून मी मित्रांनो एक जी फाईल दिली असेल, फाईलमध्ये एक मित्रांनो चांगल्या प्रकारे एक बॅकग्राऊंड असेल, हे अशा प्रकारे मित्रांनो अशा प्रकारे मी तुम्हाला एक बॅकग्राऊंड दिला असेल। तर मित्रांनो तुम्ही बघू शकता जी मोराचा पंखा आहे त्याचा मित्रांनो याला इफेक्ट दिलेला आहे। अशा प्रकारे ते ॲड करून घेतल्यानंतर मित्रांनो मी याला एकदम स्मूथ बनवलेला आहे आणि एकदम मॅचिंग मित्रांनो आणि एकदम HD म्हणजे खतरनाक बॅकग्राऊंड आहे। असं ॲड केल्यानंतर मित्रांनो तो ॲड फोटोवर क्लिक करायचं आहे। ॲड फोटोवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो सर्वात पहिल्यांदा आपल्याला कृष्णाचा फोटो घ्यायचा आहे। फोटो घेतल्यानंतर मित्रांनो त्याची अशा प्रकारे इथं साईज वाढवून घ्यायची आहे। मित्रांनो मी अशा प्रकारे इथं त्याला सेट करतो। अशा प्रकारे ते साईज वाढवल्यानंतर त्याला मित्रांनो डन करून टाकतो। डन केल्यानंतर मित्रांनो तुम्ही बघू शकता एकदम HD फोटो आहे। मी जो बॅकग्राऊंड ऑलरेडी रिमूव्ह केलेला आहे। ॲड केल्यानंतर मित्रांनो अजून ॲड फोटोवर क्लिक करूया। ॲड फोटोवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला जी ब्रश PNG आहे मित्रांनो, म्हणजे नावाच्या PNG मागचं मित्रांनो बॅकग्राऊंड ते ॲड करायचं। ते ॲड केल्यानंतर मित्रांनो त्याला अशा प्रकारे तर मी साईज वाढवून सेट करतो आणि त्याला सुद्धा असं डन करून टाकतो। डन केल्यानंतर मित्रांनो इथं ॲड फोटोवर क्लिक करूया। ॲड फोटोवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो जी PNG आहे ती श्री कृष्ण जन्माष्टमी ती ॲड करायची आहे, ती सुद्धा एकदम HD क्वालिटीमध्ये आहे, हे तुम्ही बघू शकता एकदम HD क्वालिटीमध्ये आहे। इथं अशा प्रकारे त्याला सेट करायचं आहे मित्रांनो, तुम्ही तुमच्या ॲडजस्टनुसार तुम्ही कुठेही सेट करू शकता। तर अशा प्रकारे ते तुम्ही सेट करतो आणि त्याला सुद्धा असं डन करून टाकतो। डन केल्यानंतर मित्रांनो इथं अजून ॲड फोटोवर क्लिक करायचं। ॲड फोटोवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो मी तुम्हाला PNG दिलेला असेल, हे मित्रांनो तुम्ही बघू शकता हे अशा प्रकारची PNG असेल की निमित्त सर्व नागरिकांना हार्दिक शुभेच्छा।
अशा प्रकारे त्याची साईज वाढवून घ्यायची आहे। साईज वाढवल्यानंतर मित्रांनो त्याला सुद्धा असं डन करून टाकायचं। डन करायचं। डन केल्यानंतर मित्रांनो अजून ॲड फोटोवर क्लिक करूया आणि जे मित्रांनो आता आपण डेट PNG घेऊया। मित्रांनो डेट आहे, डेट मित्रांनो मी इथं तशा प्रकारे इथं सेट केलेले आहे। सेट केल्यानंतर मित्रांनो अशा प्रकारे तिथं डन करून टाकायचे आणि डन केल्यानंतर मित्रांनो अजून ॲड फोटोवर क्लिक करायचे। अजून ॲड फोटोवर क्लिक करायचं। ॲड फोटोवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो जी माझा लोगो आहे मित्रांनो मी ती लोगो सेट करणार आहे। मित्रांनो मी त्याला तिथं अशा प्रकारे तिथं सेट करतो, इथं अशा प्रकारे इथं सेट करतो आणि सेट केल्यानंतर मित्रांनो त्याची साईज एकदम परफेक्ट अशा प्रकारे तिथं सेट करून त्याला सुद्धा असं डन करून टाक। डन करायचं मित्रांनो। डन केल्यानंतर मित्रांनो तुम्ही बघू शकता एकदम HD क्वालिटीमध्ये ही आपली बॅनर डिझाईन झालेली आहे। एकदम खतरनाक बॅनर डिझाईन झालेली मित्रांनो, एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये आपण ही बॅनर मित्रांनो डिझाईन केलेली आहे। तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा। व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन कोण असेल तर आपला यूट्यूब चॅनल सुद्धा नक्की सबस्क्राईब करा। आणि मित्रांनो जी फाईलचा जो पासवर्ड आहे तो पासवर्ड मी तुम्हाला आता सांगणार आहे मित्रांनो 30। फक्त मित्रांनो तुम्ही 30 टाका, 30 असा पासवर्ड जी फाईलचा आहे इंग्लिशमध्ये मित्रांनो 30 टाका। सेम असं मित्रांनो 30 टाका आणि त्या मित्रांनो मटेरियल यूज करू शकता। तर मित्रांनो हा बॅनर आपण गॅलरीमध्ये सेव्ह करायचा आहे। तर वरती क्लिक करून मित्रांनो वरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो इथं तुम्ही असं येत असेल इथं सेव्हवर क्लिक करून मित्रांनो सेव्ह जेव्हा दाबायचे तर आपला बॅनर हा गॅलरीमध्ये सेव्ह झालेला आहे। तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा। जर आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलवर जर नवीन कोण असेल तर आपला यूट्यूब चॅनल सुद्धा नक्की सबस्क्राईब करा। चला तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये। जय हिंद, जय महाराष्ट्र।